आज आम्ही वता बेळगाव. गोंयकारांचो आनी बेळगांवचो संबंद तसो दाट. आमच्या लग्नाची दडवत वा हेर खरेदी करपाक गोंयांतल्या लोकांची आनी व्यावसायिकांची पयली पसंत बेळगांव. बेळगांव सहकुटुंब सहपरिवार मित्रमंडळी बरोबर शॉपिंग करपाक वचप म्हळ्यार एक वेगळोच अणभव. सबंद वाटभर घाट आनी नेत्रदीपक विहंगम दृश्यां, निसर्गरम्य स्पॉट्स म्हणजे शॉपिंगाचे शॉपिंग आनी पिकनिकाची पिकनिकूय. 130 किलोमीटर हे अंतर पार करून आमी केन्ना बेळगांव पावले आमकां कळ्ळेंच ना. आयज प्रुडंटाचो फामाद पावला मेहंदी शोरूम बेळगांव. नमस्कार इश्टांनो, फामाद ह्या कार्यावळीन तुमचें स्वागत. फामाद ही कार्यावळ आयज गोंयाच्यान थेट पावल्या बेळगांव. आमचें लँडींग जालां आयज बेळगांव आनी बेळगांव आमी आसा मेहंदी ह्या लेडीज वेअर एक्सक्लुजीव शोरुमान. मेहंदी हो बेळगांव खडे बाजार ह्या एरियेन हो शोरूम आसा मेहंदी. आयच्या ह्या कार्यावळीचे आमचे को एंकर बाय मानसी वाळवे. नमस्कार, मी मानसी वाळवे. आजच्या या फामाद या कार्यक्रमात पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. तुम्हाला आत्ताच कळलं की तब्बल 130 किलोमीटरांचा प्रवास करून आज आपण बेळगावमध्ये आलो आहोत. आणि फक्त बेळगाव नाही तर खास करून मेहंदी या लेडीज वेअर शोरूममध्ये आपण आलो आहोत. अर्थात तुळशीचं लग्न झालेलं आहे आणि त्यामुळे लग्न आणि फक्त लग्न आपल्या घरात आहेत. आणि त्यामुळं काय घालावं आणि किती सुंदर घालावं असे अनेक प्रश्न आम्हा मुलींना पडलेले असतात. आणि म्हणूनच त्याचं एकमेव उत्तर लग्न समारंभ, इतर सण समारंभ, संगीत यासारख्या प्रत्येक समारंभात घालण्यासाठी तुम्हाला मस्त असे कपडे जर परफेक्ट कुठच्या शोरूममध्ये मिळणार असतील तर तो शोरूम म्हणजे मेहंदी. आलोच आहोत तर चला लागूया खरेदीला. आणि आता आपण अगदी सुरुवातीला फॅन्सी डिझायनर साडीच्या सेक्शनमध्ये आलेलो आहोत. कारण प्रत्येकीला वाटत असतं की मी जे काही परिधान केलं आहे, मी जे काही घातलं आहे ते अगदी डिझायनर असलं पाहिजे. आणि म्हणूनच अगदी सुरुवातीला आधी या डिझायनर साडीज आपण पाहूया. आपल्याबरोबर एक काका आहेत जे आपल्याला सगळी माहिती देणार आहेत. तर काका, आधी तुमचं नाव सांगा आम्हाला आणि नंतर या सेक्शनबद्दल थोडंसं काहीतरी सांगा. माझं नाव आहे उमेश देसाई. है ना. आता मी तुम्हाला डिझायनर साड्या दाखवू. हे कम्प्लीटली वर्कमध्ये येणार फॅन्सी डिझाईन. हा पल्लू आहे ना, हे पण कम्प्लीट बॉर्डर आहे ना, आणि आतमध्ये जो आहे ना हा ब्लाऊज आहे ना, हे ज्वेलरी वर्क आहे ना, कम्प्लीट लास्टपर्यंत वर्क आहे ना. आणि त्यासाठी याच्यात जे कॉन्ट्रास्ट जे आहे ना, हा ब्लाऊज कॉन्ट्रास्ट येणार. हा म्हणजे ब्लाऊज कॉन्ट्रास्ट येणार. ते तुम्हाला 3/4 पण करू शकता. ते कराची वर्क म्हणतात त्याला, कराची वर्क. आणि हा पल्लू अशा आहे कम्प्लीट फॅन्सी पल्लू आहे. हा एक येणार पॅटर्न्स, वेगवेगळा पॅटर्न्स येणार. त्याच्यावरती तुम्हाला हा रेडीमेड ब्लाऊज पीस पण येणार. रेडीमेड ब्लाऊज येणार ह्याचे सेम ब्लाऊज. आणि त्याच्यामध्ये हे या साड्यांबद्दल एक आहे की ती म्हणजे यांना मेन वजन नाहीये, लाईट वेट आहे, एकदम लाईट वेट आहे ना. आपला असा प्रश्न असतो की साडी छान दिसते पण ती कॅरी करायला खूप कठीण जातं कारण तिला खूप वजन आहे. वजन. या साड्यांना वजन नाहीये, त्यामुळे जरी भारी दिसत असल्या तरी सुद्धा तुम्ही अगदी सहजरित्या त्या कॅरी करू शकता. कम्प्लीट नेटमध्ये येणार साडी. आणि हे जे आहे ना कम्प्लीट प्लेट्सला येणार.
जॉर्जेट मटेरियल हे प्लेट्सला आहे ना हाफ अँड हाफ म्हणतात त्याला, पाटली पल्लू म्हणतात त्याला. आणि त्याच्यामध्ये हा ब्लाऊज जो येणार ना हा डिझायनर ब्लाऊज येणार. हे जे येणार ना कलकत्ता वर्क येणार, कम्प्लिटली कलकत्ता वर्क. हे स्पेशल हँडवर्क केलं जात आहे. अस्तर म्हणून पेटीकोट पण देतात त्याच्यासोबत. हे स्लीव्जला आहे ना हे तुम्हाला कम्प्लीट बॉडी येणार. फॅन्सी साडीज, हा. फॅन्सी डिझायनर साडीज हा याच्या भितर तुमचे व्हरायटीज कसले म्हणतात? आहे की कलकत्ता वर्क आहे, डायमंड आहे, परत तुम्हाला असं अँटिक वर्क येणार, ज्वेलरी वर्क येणार. दाखवतो की. आणि नाही तर तुम्हाला असं पोस्टर डिझाईन्स पण घेतला तर हे विशाल, विपुल हे पण येणार. हे सगळं ब्रँडेड आमच्याकडे मिळणार तुम्हाला. हे घेतला तर ज्वेलरी वर्क म्हणतात त्याला, त्याला ज्वेलरी वर्क म्हणतात. हे कम्प्लीट हे लेझरमध्ये काढलं जातं, लेझर कपडा. हे घेतला तर डायमंड वर्क म्हणतात त्याला, डायमंड वर्क. ह्याला कम्प्लिटली स्टोन बनवलेलं असतं, कम्प्लीट स्टोन लावलेलं आहे. ह्याचं रेंज घेतला तर फक्त 3990. हा एकदम आणि लाईट वेट आहे एकदम. हे लेहंगा साडी हा दाखवतो ना, लेहंगा साडीज म्हणतात त्याला. हा पल्लू आहे ना, हे शोल्डर आहे ना, आणि हे कम्प्लिटली लेहंगा म्हणतात त्याला, रेडीवेअर. हे तुम्ही असं डायरेक्टली तुम्ही असं हे करू शकता, फक्त असा ह्या टाईपमध्ये. ह्याला आरी वर्क म्हणतात, आरी वर्क म्हणतात त्याला कम्प्लीट. हा हसियत म्हणजे तुम्हाला हे जे आहे ना पुरा बॉर्डरला मनी लावलेले असतात ना, आणि याला पिको फॉल करायची गरज नसते, पुरा रेडी टू वेअर असते केलेलं. ह्याच्यामध्ये हा घेतला तर हाफ अँड हाफ म्हणतात त्याला, पाटली पल्लू म्हणतात. म्हणजे पल्लूला वेगळा आतमध्ये वेगळं. दाखवतो तुम्हाला. हे हा पल्लू आहे ना, हा एकदम नवीन कलर, हा नवीन कलर. हा पल्लू आणि शोल्डर. आणि आतमध्ये जे प्लेट्सला येणार ना ते प्लेट्सला कम्प्लिटली तुम्हाला असं वर्क येणार, कम्प्लिटली प्लेट्सला वर्क येणार. कम्प्लीट पुरा हँडवर्क केलेलं असतं, कम्प्लीट हँडवर्क केलेलं असतं. एकदम फॅन्सी कलर आहे. हा एकदम फॅन्सी कलर. आणि ह्याच्यावरती तुम्ही ज्वेलरी जरी घातला ना एकदम सुंदर उठून दिसतं एकदम. आणि फ्रेश कलर, रिच कलर, रिच लुक. हा एक स्टोन वर्क येणार, एक स्टोन वर्क. स्टोन लावलेलं असतं. हा त्याच्यावरती स्टोन लावलेलं असतं. हे कम्प्लीट स्टोन लावलेलं असतं. हा पल्लू आहे ना, हा शोल्डर येणार. आणि हे कम्प्लिटली तुम्हाला असं कम्प्लीट स्कर्ट बॉर्डर येणार, लास्टपर्यंत स्कर्ट बॉर्डरच येणार तुम्हाला कम्प्लीट. कलर कॉम्बिनेशन पण छान आहे. हे कम्प्लीट तुम्हाला 1700, 1800, 2000 ह्या रेंजमध्ये पुष्कळ व्हरायटीज मिळतील तुम्हाला. आता ब्रँडेड दाखवतो तुम्हाला. विशाल म्हणा, अंबिका म्हणा ना, हे तुम्हाला दाखवतो जस्ट. एकदम स्पेशल आमच्याकडे तेच मोनोपोलीच मिळणार, असं लोकल आयटम अजिबात मिळणार नाही, ब्रँडेडच मिळणार आमच्याकडे. ठीक आहे. आता ब्रँडेड हे विशालचे म्हणतात ना याला, हे सगळे विशाल ब्रँडेड कंपनीचे. शिफॉनमध्ये येणार तुम्हाला हे पॅटर्न्स, शिफॉनमध्ये. आणि शिफॉन विथ तुम्हाला वर्क येणार, कम्प्लीट वर्क येणार. हा लाईट वेट आहे, एकदम लाईट वेट. कलर एकदम शांत आणि सायलेंट कलर, आणि अंगावरती असं फ्रेश कलर येणार आहे. नाही चांगला आहे. हा पाणी, हा ते मेन. कलर कॉम्बिनेशन किती छान आहे बघा. हा दुरंगी म्हणतात त्याला, दुरंगी. हे पण छान आहे. हे साधारण तुम्हाला 1500, 1600 पासून तुम्हाला मिळणार. हे तुम्ही हळदीला पण वापरू शकता. हळदीच्या प्रोग्रामला पण वापरू शकता. हा डेली वेअर साठी तुम्हाला हे पण घेऊ शकता तुम्ही. हा हे डेली वेअर साठी लग्नानंतर एक 5 साड्या घेतात ना, ते अशा घेतात या डेली वेअर साठी. मित्रांनो, आम्ही मेहंदी बेळगाव या लेडीज वेअर, एक्सक्लुझिव्ह लेडीज वेअर शोरुमान ग्राउंड फ्लोराचेर आमी ओदळ पळयले. ते म्हणजे फॅन्सी डिझायनर साडीज, कॉटन साडीज,
मागीर आमचे खास गोवन आमचे एज पर रिच्युअल आमचे हितून परंपरे प्रमाणे दिवपाच्यो साडीज बी कितें आसता पळय त्यो बी पळयले आमी आनी वायड रेंज वायड कलेक्शन आमी ग्रावंड फ्लोरार पळयलो. सो ते इतलेच पळोवन आमचे को होस्ट इतले भारावन गेला की तेणी सामकें म्हणजे ते इन सिंपल वर्ड लिटरली मॅडूच जाला अशें म्हणूं शकता. आनी आतां आमी येयल्या तेंच्या आमी कशें म्हणटा गोंयान माळयेर तेंच्या फर्स्ट फ्लोरार येयल्या आनी हांगासर आतां आमी पळयतले ते म्हणजे सारिजांच्या भितरलो HD फॉर्मॅट, सारिजांचो हाय डेफिनेशन सारीज, सामक्यो एकदम ड्रीम सारीज आसता पळय बायलांच्यो ड्रीम सारीज, त्यो सारीज आमी पळयतले. कितें तें आतां हांव सांगिना, ते आतां तुमकां सांगतले आमचे काका. आता ते म्हणाले की सकाळी जे चित्र आम्ही पाहिले आणि ज्या साड्या पाहिल्या ते बघून मला वेड लागलं आणि ऑलमोस्ट मी वेडी झाली आहे. पण जर तुम्ही इथं आलात तर तुम्हालाही वेड लागेल आणि ते वेड मला का लागलं हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर नक्कीच मेहंदीच्या बेळगावच्या शोरूममध्ये नक्कीच तुम्हाला यावं लागेल. ते तुम्ही या आणि सकाळपासून तुम्हाला मी अनेक कारणं देते की तुम्ही इथं काय यावं. त्याचं आणखी एक कारण आता तुम्हाला मिळणार आहे आणि ते म्हणजे आता या साड्या. तर मी जास्त काही बोलत नाही काका, तुम्ही सांगा आणि आम्हाला साड्यांबद्दल पोचमपल्ली सिल्क. बघूनच सिल्कचा फील येतोय. आणि याला गव्हर्नमेंट सिल्क मार्क म्हणतात. त्याला हे असे जे आहे ना त्याला गव्हर्नमेंट सिल्क मार्क लुक. याला काही पण झाले एक्सचेंज तुम्हाला साडी तुम्हाला रिफंड मिळणार. हे नॅशनल गव्हर्नमेंट ट्रेडमार्क हॉलमार्क जो म्हणतात ना या साड्यामध्ये जे गोल्ड मध्ये तर तो तसा हा सिल्क मार्क म्हणतात. गव्हर्नमेंट हॉल गॅरंटी 100% गॅरंटी. त्यामुळे पुढे क्वालिटी वेट किंवा रंग जाणार का वगैरे काही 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 येणारच नाही कारण सिल्क आहे त्यामुळे गॅरंटेड आहे. अशा लुक मध्ये येणार. आणि हा जो आहे ना हा ब्लाउज पीस आहे ना ट्रेडिशनल ब्लाउज 1 मीटरचा ब्लाउज आहे. हा पल्लू आहे ना हे कम्प्लिटली तुम्हाला डिझाईन्स आहे ना. त्याच्यामध्येच तुम्हाला आणखीन एक पॅटर्न दाखवतो तो आहे त्याला जे म्हणतात कांजीवरम सिल्क. कांजीवरम सिल्क कांजीवरम सिल्क. ते साधारण तुम्हाला 5,000 पासून 50,000 पर्यंत आहेत. हो छान एकदम स्पेशल. हा एक पॅटर्न त्याच्यामध्ये ते खास एकदम नवरी मुलगीसाठीच्या स्पेशल साड्या या. हा एक पॅटर्न. ही म्हणजे पार्टी वेअर पार्टीच्याही पुढे काही असेल तर कम्प्लीट लग्नाला वापरले जातात या साडी. ते पाहिजे असेल तुम्हाला एक साडी सॅम्पल वेअर करून दाखवेन पाहिजे असेल तर. हे आता असे मिळणार की तुम्हाला असे हे बेंगलोर बॉम्बे सारख्या ठिकाणी हे तुम्हाला दुप्पट म्हणजे रेंजच्या मनाने एकदम हाय रेंज मिळणार. हे कसं आपलं बेळगावमध्ये एकदम मोनोपोली झालेलं नाव आहे ना त्यासाठी हे तुम्हाला एकदम रिझनेबल रेट मध्ये हे मिळणार इथं आमच्याकडे. पैठणी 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 येवला पैठणी. हो हे स्पेशल महाराष्ट्रामध्ये तयार होते. येवला तिथून हे तयार बनलेलं आहे. हे 5,000 पासून 10,000 पर्यंत 15,000 पर्यंत रेंज परफेक्ट असतात त्याच्यामध्ये. धर्मावरम ते कांजीवरम मगाशी झालं. हा हे जो आहे ना धर्मावरम म्हणतात त्याला. ते साऊथ इंडियनचं आहे सगळं धर्मावरम. त्याची आलाय 6,200 फक्त. हॉलमार्क असलेला सरकार मान्य दुकान प्युअर सिल्क हे एकच दुकान आमचं मानलं जातं याच्यात फेमस.
आणि महत्वाची गोष्ट आहे की बेळगावमधलं एकमेव एकमेव दुकान तुम्हाला गॅरंटी हा क्वालिटी हा पण आहे त्याच्यामध्ये हा कलर्स. उपाडा सिल्क म्हणतात त्याला. उपाडा सिल्क साऊथ इंडियन. हा रंग कॉम्बिनेशन मस्त आहे हे आणि ते. आणि ह्याला सेम कॉन्ट्रास्ट ब्लाउज येणार. बेळगाव मेहंदी हे लेडीज वेअर एक्सक्लुझिव्ह लेडीज वेअर शोरूमान आम्ही 1/4 न्ही 0.14 सुद्धा अजून शोरूम आम्ही पळोवंक ना म्हणजे ड्रेसीस पळोवंक ना पण पूर्ण दिवस गेलो जवळ 8-10-15 दीस तरी जाय जर तुम्ही सगळे एकान एक बरे ड्रेस मना सारखे पळयतले जाल्यार इतले वायड कलेक्शन मागीर सलवार आसूं सलवार कमीज आसूं चुडीदार आसूं लेहंगा आसूं ब्रिडल गाउन्स आसूं न्ही किंवा धाकट्या भुरग्यांचे कपडे आसूं न्ही किंवा सिल्क सारीज मागीर फॅन्सी सारीज आणि तरेकवार हांगा वेरायटी. आयज खरें सांगता मन इतलें हांव एक जेंट आसून एक दादलो आसून म्हाका सुद्दां साडी आनी हे सगळे गांवस बीन तेच्या बद्दल एक आपुलकी एक प्रेमशें निर्माण जाला आनी एक इंट्रस्टूय जनरेट जाला. आपल्या मुलींची किंवा स्त्रियांची एक अवस्था असते की आपण एखाद्या दुकानात जातो 1000 गोष्टी पाहतो आणि त्यातली एक आपल्याला आवडते आणि ती एक आपण घेत असतो. इथं मेहंदी बेळगावच्या कलेक्शनमध्ये आपली अवस्था अशी होते की आपण ज्या 1000 गोष्टी पाहतो त्या 1000तली कुठली घ्यावी असा प्रश्न पडतो. इतकं सुंदर कलेक्शन त्यांचं आहे आणि त्यामुळं घरात म्हणा घराबाहेर म्हणा ऑफिस वेअर फॉर्मल वेअर कॅज्युअल वेअर किंवा वेडिंग किंवा म्हणजे लग्नासाठी इव्हनिंग वेअर गाऊन अशा अनेक व्हरायटीज आपल्याला पाहायला मिळतात ज्याच्या पूर्ण सेगमेंटमध्ये तुम्ही पाहिल्यात आणि खरंच इथून काढता पाय घेणं खूप कठीण जातं आणि तो अनुभव घेण्यासाठी नक्की या मेहंदी कलेक्शन बेळगावमध्ये. आणि आता आपण लेहंगा सेक्शनमध्ये आलेलो आहोत आणि सतीश काका आमच्याबरोबर आहेत जे आम्हाला माहिती देणार आहेत याबद्दल. तर काका आता हे प्युअर बांधीमध्ये येणार मॅडम. प्युअर बांधी राजस्थानी स्टाईल पुरा बॉर्डर वर्क येणार तुम्हाला. कॉन्ट्रास्ट दुपट्टा रिच वाटणार. वेडिंगसाठी फार चालतंय. हे डिफरंट येणार एकदम चेंज. ते बॉर्डर पुरा येते तुम्हाला बुट्टा वर्क येणार त्याला बनारसी मध्ये. ते बनारसी स्टाईल मध्ये ना तुम्हाला पुरा वर्क स्टोन वर्क विथ एम्ब्रॉयडरी वर्क येणार. बॉर्डर लाईट वेट पुरा ब्रोकेट ब्लाउज प्लस दुपट्टाला पण स्टोन वर्क येणार. फुल गोल्डन डिफरंट येणार. ज्यांचा गोल्डन फेवरेट असेल त्या याच्याच मागे लागतील. आता प्युअर सिल्क मध्ये पेस्टल कलर मध्ये येणार ब्रँडेड मध्ये. हां सिल्क प्लस पुरा एम्ब्रॉयडरी वर्क स्टोन वर्क पुरं जरी वर्कचं काम केलेलं आहे. नसं ब्लाउज किती डिफरंट फ्रंट डिफरंट येणार. हा पुरा जरी वर्कमध्ये येणार ब्रँडेडमध्ये डिफरंट पुरा जरी वर्क सिल्कवर पुरा जरी वर्क येणार. चेंज कट प्लस सिक्वेन्स वर्क दुपट्टा आणखीन बॉर्डर वगैरे चेंज. आम्हाला थोडं लावून दाखवाल का तो? हां ठीक आहे लावून दाखव. त्याला look कसा दिसेल ते. ओके ठीक आहे लावून. आता हे राव सिल्कमध्ये येणार. राव सिल्कमध्ये एम्ब्रॉयडरी पुरा. मटेरियल पण चांगला 5000 रेंज येणार. पण पुरा जरी वर्क नेट दुपट्टा. हा लटकन पण येणार याला. त्याला लेस येते ना त्याच्यानं.
पुरा एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये डिफरंट कॉन्ट्रास्ट नेट दुपट्टा येणार आहे यावर. आता तुम्हाला ही रेंज 5000 4000 वेगवेगळं रेंज येणार. तुम्ही कसं हा वेल्वेटचा आता 5000चा येणार तुम्हाला. ते नेटवर्क पुरा फुल नेटवर्क वर्क येणार तुम्हाला. तर रेंजमध्ये तुम्हाला 4000 3000 पासून स्टार्टिंग येणार. आता याचं प्राईस आहे तुम्हाला 65. तुम्हाला आता रेडीमेड असं पाहिजे तर ह्याच्यामध्ये डिफरंट येणार. हे मस्तानी स्टाईलमध्ये पूर्ण ह्याच्यामध्ये ब्रोकेटमध्ये ब्रँडेडमध्ये येणार. आता पळोवया 12 ते 18 या वयोगटातले म्हणजे फॉर लेडीज आमचे ड्रेसीस पळोवया. त्यांचे वेगवेगळे ड्रेसीस दाखयता आमकां आमचे सतीश बाब हांगा आसा. या सॉफ्ट सिल्कमध्ये त्याच्यामध्ये टफेटा राव सिल्क शिफॉन हे सॉफ्ट सिल्कमध्ये येणार तुम्हाला गाऊन स्टाईलमध्ये. याचं रेंज तुम्हाला 1500 ते 4000 पर्यंत रेंजमध्ये वेगवेगळी व्हरायटी मिळेल. घागरामध्ये शरारा क्राफ्ट टॉपमध्ये येणार. तर यामध्ये पण हा सिल्क आला ब्रोकेटमध्ये. हे टफेटामध्ये हां वन पीस स्टाईल जेट विथ शिफॉन डिफरंट पुरा हा नेटेडमध्ये हा गाऊन स्टाईलमध्ये नेटेडमध्ये गाऊन स्टाईल डिफरंट हे सिल्कमध्ये व्हरायटी. याचं रेंज पण तुम्हाला 1500 1000 स्टार्टिंग येणार 4000 पर्यंत. $15-16 ते 4-5000 पर्यंत डिफरंट व्हरायटी मिळेल. पुरा हँड वर्क एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये इथेही सुंदर काम आहे. डिफरंट पुरा नेटवर्क. हा प्युअर शिफॉनमध्ये आला. याच्यामध्ये पण व्हरायटी डिफरंट मिळेल तुम्हाला. हे शिफॉन याच्यामध्ये ऑफिस वेअर प्रोग्राम वेअर ऑफिस वेअर परफेक्ट वेअर ऑल राउंडर. वाव. याची रेंज पुन्हा याची रेंज 4000 वेगवेगळे आहे ना तुम्हाला. आणि एम्ब्रॉयडरी वर्क पुरा शिफॉन. मिरर आहे का ते? मिरर वर्क आहे. मिरर वर्क आहे पूर्ण. त्याच्यामध्ये पण डिफरंट मिळतील. आता स्टेट पॅन्ट पॅरल आता सिक्रेट पॅन्टमध्ये हल्ली फॅशन आहे. हल्ली फॅशन आहे. पॅरल आणि सिगरेट पॅन्टची तो येणार यामध्ये डिफरंट पॅटर्न. चिकन वर्कमध्ये रेग्युलर हे चिकन वर्कमध्ये डिफरंट येणार. आणि कॉटन पुरा नेटवर्क हँड वर्क येणार. रेंज पण तुम्हाला याच्यात 5000 ते 14,000 पर्यंत मिळेल. हे इव्हिनिंग वेअर गाऊन डिफरंट पुरा ब्रासो नेटमध्ये चेंज येणार. पार्टी वेअर हा नेटेड आहे थोडा पुरा एम्ब्रॉयडरी वर्क आहे ना. आणि थोडंसं स्टोन आहेत थोडे. थोडे स्टोन डिफरंट कलेक्शन्स. दुपट्टा पण कॉन्ट्रास्ट ब्रोकेट आहे ना तुम्हाला. आणि आता जर गाऊनचा विषय आलाच आहे तर तुम्हाला सांगायला मला आवडेल की आता मी ज्या वेशात तुम्हाला दिसते मघासपासून आणि याच्या आधीच्या सेगमेंटमध्ये सुद्धा माझा जो वेश होता, माझा जो कॉस्ट्यूम होता, त्याचं संपूर्ण श्रेय याच मेहंदी कलेक्शनला जातं. आणि आत्ताचा हा गाऊनसुद्धा आत्ता आपण जे पाहतोय त्यातलंच एक कलेक्शन आहे जे त्यांनी माझ्यासाठी स्पेशल आज एवढं बनवलं. त्यामुळे हे याचं क्रेडिटही त्यांनाच जातं. त्यामुळे हे एवढं त्यांचं कलेक्शन आहे. तर आपण पुढेही बघूया. मगासपासून आपण स्टिच कपडे कसे आहेत आणि किती व्हरायटीमध्ये आहेत ते बघत होतो. पण आता एखादा कपडा विकत घ्यायचा आणि तो आपल्या पसंतीनं आपल्याला हवा तसा शिवायचा ही संकल्पना इथं बघणार आहोत. म्हणजे थोडक्यात ड्रेस मटेरियल्स आपण बघणार आहोत. अनस्टिच ड्रेस मटेरियल्स. तर बघूया आपल्याला कुठले आवडत आहेत ते. 600 पासून तुम्हाला 5000 पर्यंत रेंज मिळेल. नंतर आपण चढत्या क्रमाने जाऊ. 600 कडून सुरुवात करू. कॉटन शिफॉन चंदेरी सिल्क रिवॉन व्हरायटीज वेगवेगळी व्हरायटीज मिळेल.
आता हे रिवॉनमध्ये चंदेरी ते कलर्स कॉम्बिनेशन, बनारसी सिल्क यामध्ये पण तुम्हाला भरपूर व्हरायटी मिळणार. याचं पण रेंज तुम्हाला 2-5 या रेंजमध्ये डिफरंट ब्रोकेट्स. हे म्हणजे पार्टी वेअरच हे झाले. कॉटन, सुफेर कॉटन एकदम तुम्हाला डिफरंट व्हरायटी मिळेल. यामध्ये पण तुम्हाला कलर्स वगैरे डिफरन्स मिळतील. ते पण रेंज 3-5 सॉफ्ट डिफरंट व्हरायटी 2400 2390 प्युअर नेटमध्ये पुरा वर्क, स्टोन वर्क विथ एम्ब्रॉयडरी, पॅच वर्कमध्ये, बॉर्डर मोती वर्कमध्ये, वेडिंग कलेक्शन. सो मित्रांनो, गावातले कार्य असू किंवा घरातले लग्न असू, मुंज असू, हळद असू, बर्थडे पार्टी असू, लग्नाचे रिसेप्शन असू किंवा हळदीचे समारंभ असू किंवा ऑफिसातले फंक्शन, ते तुमच्या शहरातले कितें मोठे फंक्शन कसले तरेचे आनी खंयच्याय म्हणजे तेका धर्माचे विशेष बंधन ना. तरेकवार आमचे जे जितले सण आसा, सणासुदीक किंवा आमचे सगळे कार्यक्रमाक, खंयच्याय कार्यक्रमाक तुमचो जो तुम्ही कितें घालतले, खास करून बायलां खातीर हांगा कितें घालतली हो प्रश्न हांगा येवन सोंपता. कित्याक द वन स्टॉप सोल्युशन फॉर ऑल टायप ऑफ युअर ड्रेसीस अँड गाउन्स फॉर ऑल टायप ऑफ ओकेजन्स. जरूर विजीट दिया मेहंदी बेळगांव. हांव जाणा तुका वचूनशें दिसना हांगासून अजून, पण वयचें पडटलें कित्याक टायम ऑफ जाल्लेलो आसा. परत अवश्य येया, कित्याक पात्रांव हांवें सांगलां की परत येतले, तेंच्यांनी वचन दिलां की परत हांगा येवंक जाय म्हणून. तर आमी तुमची हांगाच रजा घेता आनी तुमकां म्हणटा देव बरें करूं. मेहंदी शोरूम बेळगांव हांगासर आमी आयज आसा फामाद ह्या कार्यावळीन, प्रुडंट मिडियाच्या फामाद कार्यावळीन. आनी एक वेगळोसो उपक्रम करता, ते म्हणजे तुमी जर हांगा मेहंदी शोरूम बेळगांव हांगा येवन खरेदी करतले आनी तुमकां डिस्कावंट जाय जाल्यार चड पयस वचपाची गरज ना. पयलीं आमच्या प्रुडंट मिडियाच्या ऑफिसान या, पणजे प्रुडंट मिडियाच्या ऑफिसान या आनी हें डिस्कावंट कुपन, मेहंदी शोरूम बेळगांवचें हें डिस्कावंट कुपन घेया आनी मागीर हांगा बेळगांव येवन शॉपिंग करा, तुमकां डिस्कावंट मेळटलो. सो विसरूं नाका, 100 कस्टमरांक डिस्कावंट कार्डां उपलब्ध आसा प्रुडंट मिडियाच्या ऑफिसान. ती कार्डां आमच्या ऑफिसांसून घेया, डिस्कावंट कुपन, आनी मेहंदी शोरूम बेळगांव हांगासर शॉपिंग करा, तुमकां डिस्कावंट मेळटलो. सो बेगीन करा, त्वरा करा. 100 customers, discount coupons are with us at Prudent Media Office,